कोकणी टिकेल, आणखी काय टिकेल? इंग्रजी मोठ्या वेगाने दौड करते असं म्हणणं सोपं, पण त्या घोड्यावर स्वार होऊन सुद्धा आम्हाला सगळं टिकवता येतं. इच्छाशक्ती मला, तुम्हा पत्रकारांना, मला म्हणजे मी राजकीय लोकांना, सर्वसामान्य जनतेला आणि सत्ते खुर्चीवर जे बसतात, मग ते काँग्रेसवाले असू दे किंवा भाजपवाले असू दे, तिथं गेल्यानंतर त्यांच्या डोक्यात एक विकासाचं एक जे वेळ जे शिरतं ना, आणि विकास म्हणजे काय, किती कोटी रुपये आम्ही केंद्राकडून आणले, किती कोटी रुपये इथं आम्ही उभे केले, आणि पहिल्या 6 महिन्यात किती टक्केवारी त्याची आपण खर्च केले, ही आकडेवारी नुसती तुमच्या तोंडावर आमच्या यावर कोणती उपाययोजना करावी, तुझं काय विचार? एप्रिल 2009 मध्ये मगोचे तिथे सुनील ढवळीकर असं म्हणाले होते की मराठी राजभाषा हा मगोचा मुद्दा कायम आहे, असं ते म्हणाले होते एप्रिल 2009 मध्ये. तेच सुनील ढवळीकर ऑगस्ट 2017 म्हणजे 2 महिन्यांपूर्वी असं म्हणाले की गोव्यातील भाषावाद आता संपलेला आहे, भाषावादामुळे मगोचं या निवडणुकीत नुकसान होईल. या सगळ्याकडे राजकारणामध्ये अनेक दशक तुम्ही वावरतात, मगोने जर भाषावाद सोडला तर राजकीय जी पोकळी निर्माण होणार भाषावादाला समर्थन करण्यासाठी ती कशी भरून येणार, कोणी पुढे यायला पाहिजे, आणि हे हा लढा जो आजपासून ते सुरू करतायत तो एका निर्णायक टप्प्यावर नेण्यासाठी काय करायला पाहिजे? प्रथम ढवळीकरांना दंडलं होतं, त्यांच्यावर मी कशी प्रतिक्रिया व्यक्त करू शकत नाही, कारण ते वेगळे पक्ष नाही, मी वेगळं, कारण निदान मला तरी कोण मानत नाही. त्याने भूमिका घेतल्यानंतर त्यांच्या पक्षाशी ती प्रतारणा आहे की नाही हे मगो पक्षांनी ठरवायला, कारण तो मगो पक्ष भाषेपुरता मर्यादित नाही, कळलं. त्यापुढे सामाजिक प्रश्न निगडीत आहेत, आर्थिक प्रश्न निगडीत आहेत, शेतकरी कोण मुणकार प्रश्न निगडीत आहेत, त्यावर त्यांनी विचार करावाच. आता हा लढा पुढे तुम्ही जो म्हणता, नाही समजा मगो मागे आला तर एक पोकळी होणार ना निर्माण. पोकळी होते असते, पोकळी होते आहेच, ते आज नव्हे, ज्या दिवशी गोवा वेगळं राज्य व्हावं हे ठरवलं होतं त्या दिवसापासून ते होते आहे. त्या दिवसापासून आम्ही गोव्याची एवढी जाहिरात करतो आहोत, चला चला गोव्याला चला, गो गोवा गो. ही सरकार दरबारची जाहिरात कोट्यावधी रुपये खर्च करून टेलिव्हिजनच्या माध्यमामार्फत, जगातल्या देशातल्या वृत्तपत्रामार्फत केली जाते, आणि गोव्यात या, नुसते या नव्हे, खा प्या मौज मजा करा, एवढं करून कधी जातील परत. मग तुम्हाला राहण्यासाठी घरदार आपण एवढे तरी बिल्डिंग बांधतो, स्विमिंग पूल आहे, आणखी सगळ्या सवलती आम्ही देतो तुम्हाला, या ना तुम्ही घ्या. विदेशी लोक इथे येऊन राहत आहेत, याचकडे मी सुरुवातीपासून लक्ष वेधतोय ते हेच, आणि माझं शरीर हेच आहे, माझं शरीर हेच आहे की अनेक लढे मी स्वतः निर्माण केले, पुढे गेलो, लोकांचा खूप मोठा सहभाग त्यामध्ये मिळाला, म्हणून तर मी बोलतोय. परंतु काही एका ठराविक टप्प्यावर गेल्यानंतर जी काही प्रसिद्धी दिसते आम्हाला, त्याचं काय, खुद्द नाव पक्षाचं एका वेळी बदलावं अशी जी काही भूमिका आम्ही घेतली त्याच्यामध्ये हेच होतं की आम्ही लोकसंख्या आमची कमी होते, कोकणीला म्हणता येईल हरकत नाही, मुलांना ती आमची तरी भाषा आहे, त्यामुळे ती भाषा आणि आमची ही भाषा मराठी भाषा, आणि ते लोक आणि आम्ही लोक सगळे एकत्रित होऊन एक असा एक राष्ट्रीय व्यासपीठ निर्माण व्हावं की ज्याद्वारे गोव्याचं एक जे काय अस्मिता तो शब्द प्रयोग केला गेला,
ती टिकवण्याचा प्रयत्न व्हावा. आमच्या मुखात, आमच्या मनात ह्या भाषा राहाव्यात. हा संकल्प पुढे नेणारी संघटना आहे का आपल्याकडे? त्यामुळे ही घसरगुंडीवरती आम्ही वरून वेगाने खाली उतरत आहोत आणि कपाळमोक्ष कधी होईल, झाला काय तो उरलं सुरलं कधी जाईल आपल्याकडून ही सांगता येत नाही. मुंबईमध्ये महाराष्ट्र राहिला नाही मानलं जातं. शिवसेना असून सुद्धा मराठी माणूस मुंबईहून परागंदा झाला. सिंगापूरला मी जेव्हा गेलो स्वतः आणि मूळ सिंगापोरियन लोक मला बघायचे होते, तर मला दाखवलं गेलं डोंगराच्या कपारीत तीन पत्रे वापरून अशी काही झोपड्या, तिथं ते मूळ लोक तिथं राहतात. आणि बाकीचे कोण? अमेरिकेपासून ते चीन पर्यंतची सगळी माणसं आणि टोले जंगली मारले. त्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा पंतप्रधान चीनचा, गृहमंत्री भारताचा पण तमिळवाला, आणखी कुठला परिवहन मंत्री पंजाबी, फ्रेंच, आणखी कोण. आणि गोमंतकामध्ये एवढ्याच किती काळ लागेल? आताच पंचायतीमध्ये निवडून आली लोक आले. आमदार सुद्धा आम्ही गोयकार म्हणता बाहेर झाले. कोण गेलेले आमदार? नाव सुद्धा सांगू शकतो. खरोखर ही भयानक परिस्थिती आहे. तेव्हा मी एकच विनंती करीन, गोमंतक मराठी अकादमी गोमंतकांना त्यात समावेश करून घ्या. निदान तेवढं तरी करा. कारण लोकांना व्यासपीठ हवं आहे आणि ते अराजकीय व्यासपीठ असेल तर त्याला जास्त महत्व आहे. मग कोणी तिथे येऊ शकतो, मराठी भाषा म्हणून येऊ शकतो. आज दरवाजे बंद कधीच करून टाकले लोकांना. मेंबरशिप द्या लोकांना, गट करा, शिक्षकांचा, प्राध्यापकांचा दुसरा करा, लेखकांचा तिसरा करा, कलाकारांचा, नाट्य कलाकारांचा चौथा करा, गोमंतकीय लेखक बाहेर आहेत त्यांचा पाचवा करा. तर तशी तरतूद आहे, फक्त त्याचा वापर करायला हवा. ती करा. त्यातनं मग 60 लोक निवडून आणा. 60 जण जे तुमच्याकडे निवडून येतात ते विविध गटातनं निवडून येतात. काही नाही, एका गटातून 5 येतात, तर कुठल्या तुमच्याकडे 10 येतात, 5 येतात, 4 येतात. असं करा. आम्ही नाही येत, आम्ही मदत करण्यासाठी आहोत. मी तर मदत करण्यासाठी आहे. माझ्याकडे फक्त 8 आमदार होते विधानसभेमध्ये, 8. आणि ज्या बिलामध्ये मराठीला फक्त कॉरेस्पॉन्डन्स पुरता अधिकार ठेवला होता, त्याच बिलामध्ये मराठी शासकीय व्यवहाराची भाषा ती सुद्धा परंतुक मधून वर आली आणि परंतुकमुळे ती कोकणीच्या पुढे गेली. एवढं करू शकतो हे माझं भाग्य आहे आणि माझं कर्तृत्व आहे. कोणाला नाकायचं ते नाकवल्या. एकाहून अधिक शासकीय व्यवहाराच्या भाषा आहेत आणि त्यांचा उपयोग सर्रास सध्या होते. तुम्ही जर आंध्र प्रदेशमध्ये जाल तर तिथे मराठी आहे, तिथे त्यांची तेलुगू भाषा आहे, उर्दू आहे, आहे. उत्तर प्रदेशमध्ये हिंदी उर्दू आहे, कर्नाटकमध्ये सुद्धा मराठीचा संदर्भ आहे. आणि घटना सरळ सांगते की जर सबस्टेन्शियल सेक्शन ऑफ द पॉप्युलेशन, सबस्टेन्शियल म्हणजे 100 पैकी 10 तरी जरी असले, तर त्यांना वाटलं की आपली भाषा सुद्धा अधिकृत भाषा म्हणून मानली जावी, तर ते राज्यसभेला विनंती करू शकतात. आणि राष्ट्रपती मग एक लँग्वेज ऑफिसरची नेमणूक करतो. ज्या ठिकाणी अल्पसंख्याक मराठी भाषक आहेत त्या भागामधल्या त्या अल्पसंख्याकांनी आपण भाषिक अल्पसंख्याक आहोत, कारण घटनेमध्ये ते आहे. भाषिक अल्पसंख्याकांना सुद्धा खास सवलती आहेत. ज्याप्रमाणे धार्मिक अल्पसंख्याक आहेत त्याप्रमाणे भाषिक अल्पसंख्याक, त्यांनी त्या ठिकाणी आपली संघटना उभारून राष्ट्रपतीपर्यंत प्रश्न नेऊन आपल्यासाठी खास अधिकार घ्यावेत अशी तरतूद घटनेमध्ये आहे. की दोन्ही भाषा संदर्भात एकच वाक्यरचना करा म्हणजे गोंधळ संपणार. जर राजभाषा शब्द वापरायचा आहे कोकणीला तर तोच शब्द मराठीला वापरा. बरोबर. दुसरं मी काय म्हणतोय की भाषेचा लढा हा फक्त सरकार पुरता मर्यादित ठेवून चालणार नाही आपल्याला, कारण तो अगदी मुळाशी आपल्या संस्कृतीशी पण निगडीत आहे. आपल्या
समाज मनाशी तो बांधलेला आहे. आपलं जे काही सांस्कृतिक धन आहे ना ते त्या भाषेवरती अवलंबून आहे. त्यामुळे आपल्याला प्रयत्न चारी दिशाने करायला हवे. तर एकच भांडण करून संपत नाही. आपल्याला ग्राउंड लेवलवरती सुद्धा भांडण पाहिजे, जागृती पाहिजे. म्हणून मी म्हटलं सुरुवातीला शाळा बंद पडता कामा नये, हे आपण शिकलं पाहिजे.